दाट तांदळाचा ढोकळा करताना तो सॉफ्ट होत नाही, घशात अडकतो किंवा लाल रंगाचा होतो, असे प्रॉब्लेम्स येतात। तर आज आपण स्पॉन्जी आणि सॉफ्ट ढोकळ्यासाठी दाट तांदळाचं योग्य प्रमाण कसं घ्यायचं, कोणत्या चुका टाळायच्या हे बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा। नमस्कार, सरितास किचनमध्ये आपण प्रत्येक रेसिपी अगदी छोट्या छोट्या टिप्ससह बघत असतो, त्यामुळे तुम्हाला उत्तम स्वयंपाक शिकायचा आहे तर सरितास किचनला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे हे सगळे व्हिडिओज तुम्हाला नेहमी बघता येतील। तर आज आपण डाळ तांदूळाचा अगदी स्पॉन्जी मऊ लुसलुशीत ढोकळा कसा करायचा ते बघणार आहोत। बऱ्याच दिवसापासून खूप कमेंट्स येत होत्या की डाळ तांदूळाचा ढोकळा कसा करायचा ते सांगा। तर इथं मी डाळ आणि तांदूळाचं योग्य प्रमाण कसं असावं, ढोकळा घशामध्ये दाटू नये म्हणून त्यामध्ये कुठल्या गोष्टी वापरायच्या, आणि मुख्य म्हणजे बऱ्याच जणांना कुठं प्रॉब्लेम येतो, ढोकळा इतरातून कच्चा राहतो किंवा त्याच्यामध्ये लाल लाल रंगाचे पॅचेस येतात किंवा संपूर्ण ढोकळ्याचाच रंग लाल होतो, तर असे प्रॉब्लेम्स येऊ नये म्हणून इथं मी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्यात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा। तर ढोकळा करण्यासाठी इथं आपल्याला घ्यायचे 2 वाटी तांदूळ। तर तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता। इथं मी हा बासमती तुकडा तांदूळ घेतलाय, याऐवजी रासेंचे तांदूळ घातले तरी पण चालतील। 2 वाटी तांदळासाठी आपल्याला घ्यायची 1 वाटी हरभऱ्याची डाळ। तर हे अगदी योग्य प्रमाण आहे, यामुळे ढोकळा अजिबात घशात अडकल्यासारखा होत नाही आणि एकदम स्पॉन्जी होतो। आता याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे। तर हे बघा, डाळ आणि तांदूळ 2 ते 3 वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेले। आता यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे, डाळ तांदूळ व्यवस्थित बुडतील एवढं, आणि याला 6 ते 7 तासासाठी भिजवत ठेवायचं। तर 6 ते 7 तास डाळ आणि तांदूळ चांगले भिजले गेलेले आहेत। बघा, डाळ अगदी छान भिजली गेली पाहिजे। आता याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे। तर डाळ तांदूळ चांगले मिथळून घ्यायचे, खूप जास्त पाणी ठेवायचं नाही। तर इथं मी डाळ तांदूळ 2 बॅचेसमध्ये वाटून घेते। आता इथं मी 1 वाटी आंबट दही घेतलं आहे, तर त्यातलं अर्धं दही मी आत्ता वापरते, आणि उरलेलं दही आपण उरलेला डाळ तांदूळ वाटताना वापरणार आहोत। आता याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे। तर हे बघा, डाळ तांदूळ वाटून घेतलेत, एका भांड्यामध्ये काढून घेऊ, आणि याला बघा मी एकदम बारीक वाटून घेतलंय, आणि हे वाटताना अगदी चमचाभर पाण्याचा वापर केलाय। तर उरलेले डाळ तांदूळ उरलेलं दही घालून मी अजून दुसऱ्या बॅचमध्ये वाटून घेतलं। तर सगळे डाळ तांदूळ आपण दही घालून एकदम बारीक वाटून घेतलेत, याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं, आणि याच्यावर झाकून याला रात्रभर किंवा 10 ते 12 तास असंच फर्मेंटेशनसाठी ठेवून द्यायचं। तर दुसऱ्या दिवशी सकाळी ढोकळ्याचं हे मिश्रण व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे। इथं मी रात्रभर याला फर्मेंटेशनसाठी ठेवलं होतं, तुम्ही हवं तर 8 ते 9 तास फर्मेंटेशनला ठेवलं तरीही चालेल। तर आपण याला आता चेक करून घेऊ। तर हे बघा, आपलं मिश्रण चांगलं फर्मेंट झालेलं आहे, अगदी खूप फुगून वर येत नाही, हलकं फर्मेंट होतं, त्यामुळे याच्यावर हलके बुळबुळे दिसत आहे। तर याला आता चांगलं तळापासून हलवून घ्यायचंय। तर हे बघा, अशी कन्सिस्टन्सी हवी, यापेक्षा जास्त पातळ नसावी, नाहीतर ढोकळ्यातून कच्चा राहू शकतो। आता आपण लगेच ढोकळा करायला घेऊ। तर या मिश्रणामध्ये घालायचंय चवीपुरतं मीठ, आणि अगदी 2 ते 3 चिमूट हळद घालायची आहे। हळद जास्त घालायची नाही, नाहीतर ढोकळा लालसर होतो। आता याला चांगलं एकजीव करून घ्यायचंय। ही हळद सगळीकडे एकसारखी झाली पाहिजे, एकजीव झाली पाहिजे। जर आपण हळद नीट मिसळली नाही तर ढोकळ्यामध्ये लाल लाल असे पॅचेस येतात। याला आता 1-2 मिनिटं चांगलं फेटून घेऊन मिक्स करून घेऊ। तर हे बघा, याला मी 2 मिनिट चांगलं फेटून घेतलंय, हळद आणि मीठ अगदी छान एकजीव झालेलं आहे। आता याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ, आणि आपण ज्या ताटामध्ये ढोकळा करायचा आहे ते ताट तयार करू। तर इथं या ताटाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, तेल अगदी कडांनासुद्धा लावायचं, म्हणजे ढोकळा व्यवस्थित सुटतो। शक्यतो असं थोडं उंच असलेलं ताट घ्यायचं, खोलगट, म्हणजे मग ढोकळा फुगायला जागा मिळते। तर ताटाला तेल लावून घेतलं। आता इकडे एका कढईमध्ये मी आधीच पाणी उकळायला ठेवलं होतं। तुम्हाला वाटतंय ढोकळा छान फुगावा, अजिबात बिघडू नये, तर पाणी आधीच उकळायला ठेवायचं, आणि या पाण्यामध्ये मी एक प्लेट ठेवलेली आहे, यावर आपल्याला हे ताट ठेवायचं आहे, आणि याला 1 मिनिट भरासाठी झाकून ठेवायचं। तर कढईतल्या पाण्याला उकळी आली की आपण आता लगेच ढोकळा सेट करायला ठेवूयात। तर पहिल्यांदा या बॅटरमध्ये आपल्याला घालायचं आहे 2 चमचे तेल,
तेल घातल्यामुळे ढोकळा घशात अडकल्यासारखा होत नाही आणि मऊ होतो। आणि या तेलावरच आपल्याला अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा घालायचा। आता हा सोडा चांगला एकजीव करून घ्यायचा आहे। एक 2 मिनिटं याला एकाच दिशेने फेटत राहायचं आहे। सोडा जसजसा मिसळला जाईल तसं तसं हे मिश्रण चांगलं फुगून येतं आणि एकदम हलकं फुलकं होतं। तर हे बघा, हे मिश्रण आता एकदम हलकं दिसू लागलं। अजून एक 1/2 मिनिटासाठी फेटून घेऊ। तर हे बघा, सोडा अगदी छान मिसळला गेला आहे, सगळीकडे एकसारखा एकजीव झाला आहे। आता आपण जे ताट ठेवलं होतं पटकन हे ढोकळ्याचं मिश्रण या ताटामध्ये ओतायचं। ढोकळ्याच्या मिश्रणाला सोडा ॲक्टिव्ह असताना चांगली हीट मिळाली की ढोकळा अगदी मस्त फुगतो आणि अजिबात कच्चा राहत नाही। याला थोडंसं टॅप करायचं। आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवर हा ढोकळा 1-15 मिनिटासाठी वाकवून घ्यायचा आहे। तर 1-15 मिनिटांनी चेक करूया। हे बघा, ढोकळा आपला अगदी मस्त फुगलेला आहे। फक्त एकदा सुरेरून चेक करू। तर याला पीठ असं ओलं दिसत नाही आहे, चिकटत नाही आहे, याचा अर्थ ढोकळा शिजला गेला आहे। कडेला पण एकदा चेक करूया, कारण कधीकधी कडेला ढोकळा कच्चा राहू शकतो। तर आपला ढोकळा झाला आहे, गॅस आपण बंद करूया आणि याला संपूर्ण थंड होऊन द्यायचं आहे। तर ढोकळा आपला थंड होतो आहे तोपर्यंत आपण त्याची फोडणी करू। इथं मी पॅनमध्ये 3 चमचे तेल घेतलं आहे। तेल गरम झालं, त्यामध्ये 1/2 चमचा मोहरी घालायची। मोहरी तडतडली की मी गॅस बंद करते। आता यामध्ये घालू कढीपत्ता, किंचित हिंग घालायचं आणि हिरवी मिरची घालायची। आता याला थोडंसं परतून घ्यायचं आहे। आपली फोडणी तयार झाली, ढोकळ्यावर घालू। तर आता ढोकळा आपला पूर्ण थंड झालेला आहे। संपूर्ण थंड झाला की मग याच्या कडा आधी मोकळ्या करून घ्यायच्या। हे मग याला जसं हवं तसं तुम्ही कापू शकता, लहान मोठ्या आकारामध्ये हवे तसे तुकडे करू शकता। जर ढोकळा गरम गरम असताना तुम्ही याला कट करायला गेला तर तो कट होणार नाही, चिकटून बसेल। तर ढोकळा आपला हे बघा कापून घेतलेला आहे। एक पीस मी तुम्हाला काढून दाखवतो। मस्त ढोकळा झालेला आहे, अगदी स्पॉन्जी। आता याच्यावर आपल्याला फोडणी घालायची। तर हे बघा, आपण फोडणी घातली, आपला ढोकळा तयार झाला आहे। तुम्ही बघू शकता किती मस्त स्पॉन्जी ढोकळा झालेला आहे। अगदी सगळीकडून छान जाळी आलेली आहे। आणि हे बघा, एकदम मऊसूर ढोकळा झालेला आहे। लुसलुशीत, अजिबात घशात न अडकणारा आणि एकदम स्पॉन्जी डाळ तांदळाचा ढोकळा। तर इथं मी काही टिप्स सांगितल्या की आपल्याला डाळ तांदळाचं प्रमाण किती घ्यायचं आहे, त्यानंतर त्याला बारीक करून फर्मेंटेशनसाठी ठेवायचं, जितकं शक्य होईल तितकं कमी पाण्याचा वापर करून त्याला वाटून घ्यायचं आणि दही आंबट वापरायचं, म्हणजे ढोकळ्याला चव पण छान येते आणि ढोकळा फर्मेंट होतो। आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण ढोकळा करायला घेतो त्यावेळी आधीच पाणी उकळतं असलं पाहिजे आणि सोड्यासोबत थोडंसं तेल घालायचं, म्हणजे मग ढोकळा अगदी अजून छान फुलतो आणि मऊसूत होतो। तर तुम्ही पण या सांगितलेल्या टिप्स वापरून ही डाळ तांदळाच्या ढोकळ्याची रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी झाली। परत भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।